मित्रांनो, आजकाल एक साधी लाईन टाईप केली तर ब्रँडचा लोगो रेडी होतो. एक क्लिक केलं तर बॅकग्राऊंड रिमूव्ह होतो आणि एक क्लिक केलं तर डिझाईनसुद्धा रेडी होते. तर मित्रांनो, हे AI मदतीने खूप सोपं झालं आहे. पण तुम्हाला खरंच माहिती आहे का की AI आपल्या आयुष्यात एवढ्या कामाचा आहे का नाही? AIमुळे डिझाईन तर सोप्या झाल्या आहेत, पण ग्राफिक डिझायनर्सच्या मनात एक भीती निर्माण झाली आहे की आपलं आयुष्य किंवा आपलं करिअर धोक्यात तर नाही ना. तर मित्रांनो, आपण ह्याच बाबतीत आज 3 गोष्टी समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट तर आपण हे समजूया की AI खरंच चांगलं काम करत आहे, पण ते किती काळ करेल. AI हे आपल्याला स्पीडने काम तर करून देत आहे, म्हणजे AIच्या माध्यमातून आपल्याला जे तासाभराचं काम होतं ते अर्ध्या तासात होतं आहे. पण दुसरी गोष्ट म्हणजे AIचं जेव्हा काम होतं आहे तेव्हा ती क्वालिटी तुम्हाला भेटते का? आजकाल छोट्यातल्या छोट्या दुकानदारापासून ते स्टार्टअप्सच्या बिझनेसपर्यंत सगळ्यांना AIच्या माध्यमातून स्वस्तात आणि चांगलं काम भेटतं आहे. पण याच्या पुढच्या ज्या 3 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यातून आपल्याला नक्कीच कळेल की ग्राफिक डिझायनर्सचं करिअर धोक्यात आहे की नाही. मानवी भावना म्हणजे एखाद्या क्लायंटचा जर ब्रँड आपल्या भावना रिलेटेड असेल तर त्याला त्या भावना कळत नाहीत. एखादी गोष्ट म्हणजे जर सांगायला गेलं तर आईच्या हातचे मसाले, तर त्याला ती आईची भावना त्या ब्रँडमध्ये उतरवता येत नाही. दुसरी गोष्ट ह्युमन सायकोलॉजी, म्हणजे एखाद्या क्लायंटची सायकोलॉजी म्हणजे त्याचं मन किंवा त्याचं करेक्शन्स हे कंटिन्यूस AI करू शकत नाही आहे. त्यात क्लायंट 10 वेळा तुम्हाला करेक्शन सांगतो, राईटला घे, लेफ्टला घे किंवा याचा कलर डार्क कर, तर AI एवढे करेक्शन्स करू शकत नाही, तो गोंधळ होतो आहे. तिसरी गोष्ट म्हणजे AI हा गुगलवरती बेस्ड डेटावरती डिपेंड आहे. AIचा स्वतःचा असा डेटा नाही, तो जो गुगलवरती अवेलेबल डेटा आहे त्यातूनच तो डेटा घेऊन तुम्हाला डिझाईन्स बनवून देतो आहे. सो याच्यावरून तुम्हाला ही गोष्ट कळली पाहिजे की AI हा पूर्णपणे मानवावरती अवलंबून आहे. जे मानव सांगणार तेच AI तुम्हाला देणार. सो त्याच्यात क्लायंट हा असा व्यक्ती आहे की त्याला त्याचं स्वतःचे सिम्पल गोष्टीसुद्धा कधी कधी एक्सप्लेन करता येत नाही. सो त्याच्यासाठी मानवी मेंदूशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. सो हेच तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याला AIला शत्रू नाही मानायचं, तर आपल्याला AI सोबत असिस्टंट, AI हा आपला असिस्टंट म्हणून आपल्याला त्याच्यासोबत काम करायचं आहे. सो त्याच्यापुढे लक्षात ठेवा की आपण कधीही डिझाईन बनवताना AIचा वापर करायला शिका. जो AIचा वापर करून डिझाईन बनवत जाईल तोच व्यक्ती ग्राफिक डिझायनिंगच्या क्षेत्रात थोडा पुढे जाईल. नाहीतर जो फक्त टूल बेस फोटोशॉप वापरतोय, इलिस्ट्रेटर वापरतोय, तो फक्त टूल्सवरती जर काम करत असेल तर त्याला ते पुढे येणं शक्य होणार नाही, कारण की कॉम्पिटिशन प्रत्येक वेळेस वाढत जाणार आहे. काही वर्ष अगोदर कम्प्युटरच्या अगोदर माणसं चित्र काढायची, पेंटिंग्स, वॉल पेंटिंग्स व्हायची ॲडव्हर्टायझिंगसाठी. त्यानंतरला कम्प्युटर्स आले, कम्प्युटर्स आपण शिकलो, कम्प्युटरच्या माध्यमातून आपण ग्राफिक डिझायनिंग केली. आता तसंच AI आलं आहे, AIच्या माध्यमातून आपण आता ग्राफिक डिझायनिंग करायची. सो AIला असिस्टंट बनवा, याच्यापुढे तुमचं करिअर नक्कीच चांगलं आणि सुदृढ होईल. बाकी जी गोष्ट तुम्हाला AI देणार आहे, जे 4 तासाचं काम आहे ते तुम्हाला तासात, 1.5 तासात तुमचं उरकणार आहे. सो AI हे तुमचं एक असिस्टंट म्हणून निवडा आणि त्याच्यासोबत काम करायला लागा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर इन फ्युचर काय सजेशन असतील किंवा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या माध्यमातून, कोणत्या सब्जेक्टवरती हवे असतील ते नक्कीच कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंट्स वाचूनच पुढचे व्हिडिओ किंवा तुम्हाला जे गरजेचं असेल तेच व्हिडिओ मी बनवायचा प्रयत्न करेल. सो आत्तापुरतं धन्यवाद.